माणुसकीला काहीच समांतर नसतं. युद्ध हे कधीच कशावरचं उत्तर नसतं. अस्वस्थ होतो मी ती दृश्य बघून, पाथस्थ होतो मी ही अदृश्य होऊन. मृत्यू होणं वाईट असतं, तो घडवणं पाप असतं. बॉम्बचे आवाज कानावर आदळतात, ऐकताना आवाज लहानांचे रडवतात. आपल्या लोकांचे ठिकाण आठवतं, दूरचे ओळखीचे शब्द हवेसे वाटतात. अशा वेळी वाटतं जवळ असावं, विकासाची झेप दाराजवळी असावी. सीमेवर धूर उठतो, बातम्यात आकडे फिरतात, नकाशावरच्या रेषांनी जीवांचे हिशोब ठरतात. धर्म, भूभाग, सत्ता कारणाची गर्दी असते, पण प्रत्येक सैनिकामागे एक आई उभी असते. रुग्णालयांच्या दाराशी आशेचे दिवे थरथरतात. निर्दोष डोळ्यातून प्रश्नांचे ढग साचतात. राजकारणाच्या पटावर चाल मांडली जाते, पण मात होईपर्यंत माणुसकीच हरवते. गोळ्यांच्या वर्षावात बालपण जखमी होते. खेळण्याऐवजी हातात भीतीचे सावट येते. भाषा वेगळी, चेहरे वेगळे, स्वप्न मात्र सारखी. सर्वांनाच हवी असते शांत झोप. उद्याची पहाट उजळते. शरणार्थींच्या रांगा सीमा ओलांडून जातात. घरांचे अवशेष मनात कायमचे राहतात. जगण्याचा अधिकार कुणा कागदावर लिहायचा नसतो, तो जन्मासोबत प्रत्येकाला मिळालेला असतो. तंत्रज्ञान उंच झेप घेते, क्षेपणास्त्र अचूक होतात, पण हृदयातील करुणा मात्र कमी होत जाते. विजयाच्या घोषणा मोठ्याने दिल्या जातात, पराभव मात्र अंतर्मनात शांतपणे घडतात. अशांततेच्या राखेतून कधीतरी अंकुर फुटावा, द्वेषाच्या भिंतीवर प्रेमाचा हात टेकावा. कारण शेवटी माती एकच आणि आकाशही तेच. युद्ध जिंकूनही हरवतो जो स्वतःला पराभूत समजतो. काळाच्या कसोटीला तो मात्र उभा राहत नाही. माणुसकीची मशाल पुन्हा पेटली पाहिजे. जगण्याच्या गीतात प्रेमाची ओळ वाढली पाहिजे. आकाशात पाहण्याची भीती असते, मात्र ओढ त्याच वाटेची मिती असते. युद्धाचे हे जीवन कृत्रिम आहे, खरे सत्य हे प्रेमाचे आदिम आहे. प्रेमाचे आदिम आहे.